त्यांना कस्टडी मिळाली आहे याचा अर्थ काहीतरी प्रूफ हे त्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे असणार, ईडीकडे असणार, त्याच्याशिवाय कोर्ट कधीही कस्टडी देत नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्याकडे जर पुरावे असतील तर त्यांनी कोर्टाच्या समोर न्यावे. 4 ऑगस्टला असतील तर 4 ऑगस्टपर्यंत त्यांना पुन्हा एकदा कोर्टासमोर हजर करणार आहेत, त्यावेळेला द्यावे. विनाकारण याच्यामध्ये राजकारण आहे असं त्यांनी म्हणू नये, कारण प्रवीण राऊतना अटक होऊन 1 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये 1 वर्ष जर त्यांना अटक होत नाही याचा अर्थ स्पष्ट आहे की इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीने त्यांना पुरेसा वेळ दिलेला आहे. त्यांनी पुढच्या तारखा मागण्याऐवजी त्यांच्याकडे जी माहिती आहे ती त्यांनी तिथं द्यायला पाहिजे होती. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा सिरियस बाब अशी आहे की 2 दिवसापूर्वी त्यांचं एक व्हायरल ऑडिओ झालेला होता आणि त्याच्यामध्ये एका महिलेला ते सांगत होते की ईडीकडे दिलेलं स्टेटमेंट टू बदल. शेवटी इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ही त्यांच्याकडे असलेल्या पुराव्याला कोणी टॅम्पर करण्याचा प्रयत्न केला तर ते सहन करत नसतात, मग ते इमिजिएट ॲक्शन घेतात. कारण हे जास्त काळ बाहेर राहिले असते तर त्यांनी जे पुरावे आहेत हे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला असता, याचाच तो पुरा होता. आणि त्यांनी कधी असं म्हटलेलं नाही की ती ऑडिओ क्लिप आपली नव्हती असं त्यांनी कधीच क्लेम केलेलं नाही. आणि अशा गोष्टीमुळे मला वाटतं की थोडंसं आणि लवकर त्यांची वर ॲक्शन झाली असावी असा माझा अंदाज आहे. संजय राऊत यांच्या घरी जे जप्त झालेलं आहे 11,50,000 याच्यामध्ये एकनाथ शिंदे त्या डॉक्युमेंटमध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव आलेलं आहे का, कसं सांगू शकता? ते स्वतः लिहू शकतात ना, त्यांचा एकनाथ शिंदेवर राग होताच ते स्वतः लिहू शकतात, ते कॅपेबल आहेत ते करण्याचं. पण विरोधक त्यांना बदनाम करण्यासाठी विरोधक असे म्हणतायत की जे 11 लाख मिळालेले आहे, जे जप्त झालेले आहेत, त्याची पण चौकशी करण्यात यावी. निश्चितपणे त्याची चौकशी होणारच, कारण सर्वसाधारण नॉर्मल जे कॅश असते ज्याच्यामध्ये 1 किंवा 2 लाख रुपये जेवढे तुम्ही स्वतःकडे बाळगू शकता प्रवासाच्या दरम्यान, तसेच तुमच्या घरामध्ये जर मोठी रक्कम मिळाली तर तुम्ही कुठल्या बँकेतून ते पैसे काढलेले आहेत किंवा तुमचं जे इन्कम टॅक्स हे असेल रिटर्न असेल त्याच्यामध्ये कॅश इन हँड तेवढी दाखवली आहे का वगैरे अनेक मुद्दे असतात. आणि ह्या मुद्द्याचं उत्तर त्यांना निश्चितपणे द्यायला लागेल. परंतु केवळ कोणातरी गुंतवायचं म्हणून कोणाचं तरी त्यांनी स्वतः नाव लिहिलं तर त्या लिहिण्याला काहीही किंमत नसते. उद्धव ठाकरे सकाळी संजय राऊत यांच्या फॅमिलीला भेटायला गेलेले होते, कसं बघता तुम्ही? एक चांगली गोष्ट आहे, ते कधीही अडसुळांसारखे जे ज्येष्ठ नेते आहेत जे 5-5 वर्ष खासदार झाले त्यांच्यावर ॲक्शन झाली त्याला काय ते भेटायला गेले म्हणजे त्यांची एन्क्वायरी झाली अर्थात. त्याच्यानंतर भावना गवळी 5 वेळा खासदार होत्या, त्यांची एन्क्वायरी झाली, त्या अडचणीत होत्या, त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं होतं, त्याला स्वतः भेटायला गेले नाहीत. जाधवांवर जी ॲक्शन झाली, या म्हणजे जाधव ताईंच्या मिस्टरांवर, त्याला स्वतः भेटायला गेलेले नव्हते. म्हणजे त्यांच्यापेक्षा राऊत वेगळे आहेत की काय, सगळ्यांनाच भेटलं पाहिजे. आणि त्यांनी आता भेटायला सुरुवात केलं ही एक आनंदाची बाब आहे. आपला लहानात लहान किंवा मोठ्यात मोठा कार्यकर्ता अडचणीमध्ये आला तर पक्षप्रमुखांनी त्यांच्या मागे सह्याद्रीप्रमाणे उभं राहिलं पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये ते घडलं नाही म्हणून लोकं त्यांच्यापर्यंत लांब गेली. आता ही सुधारणा झालेली आहे याचा मला आनंद होतो.